नमस्कार, डेली होम कुकिंग फूड मध्ये आपलं स्वागत आहे। कोळंबी मसाला छान प्रकारे कढईमध्ये तयार झालेला आहे आणि जी काही ग्रेव्ही आहे ना ती कांदा मसाला याचीच ग्रेव्ही आहे। चला डिश मध्ये काढून घेऊया साधा सिंपल कोळंबी मसाला। यामध्ये आम्ही आहे ना असं लिंबू वगैरे टाकलेला नाहीये, तुम्हाला जर पाहिजे असेल तर लिंबू वरतून पिळला तरी चालेल, आमचूर पावडर टाकले तरी चालेल। बघा किती सुंदर वाफाळलेली कोळंबी मसाला दिसत आहे। ताजी ताजी कोळंबी आणलेली आहे, आपण पाहू शकता। या ठिकाणी ही जी कोळंबी आहे ना ही बघा किती मस्त आणि फ्रेश कोळंबी आहे। ही साफ करून घेऊया आपण। त्या दिवशीचा कोळंबीचा व्हिडिओ आपण पाहिलाच असेल, तशाच पद्धतीने आज सुद्धा आपण ही कोळंबी साफ करायची आहे। बघा डोक्याकडचा भाग जो असतो ना तो आपल्याला कवनायचा असतो आणि त्याच्यावरचं टर्फल काढायचं आणि मग नंतर हे बघा मोठ्या कोळंबीचं टर्फल जे आहे ना ते सहज काढता येतं आणि मग पायाकडचे जे शेपट्या असतात ना ते जरा आहे ना ओढल्या ना का मग बघा त्याच्यातून हे बघा हे असं कव्हर बाहेर येतं। ही रेष काढणं महत्वाचे आहे। दाखव दाखव हातात दाखव, ही रेष दाखव कुठे आहे आता मग दाखवतो। अशा प्रकारे आपण ही कोळंबी साफ करून घेतलेली आहे, ते पाय काढून टाकून गेले तरी चालेल। आपण दुसरी एक कोळंबी साफ कशी करतात ती पुन्हा एकदा दाखवतो, म्हणजे सुरुवातीपासून आपण या कोळंब्या कशा साफ करतात ते आपल्याला दिसतील। डोक्याकडचा भाग काढायचा, मग त्यावरचं टर्फल काढायचं एक दाखवली बस। आणि ही अशा प्रकारे कोळंबी करायची। बाजूच्या बाउलमध्ये साफ केलेल्या कोळंब्या मी ठेवलेल्या आहेत आणि मग नंतर पोटाच्या आतमध्ये एक काळी रेष असते ना ही कोळंबी साफ करताना आतली काळी रेष बघा मी दाखवतो कशी, अशी काळी रेष अलगद काढायची। हातामध्ये दाखव कशी दिसते, ही बघा ही काळी रेष आहे ना ही थांब तू तसाच ठेव। हा ही काळी रेष आपण टाकून द्यायची असते। कुठे ठेवतेस, हा ही इथे ठेवली आणि ही साफ केलेली कोळंबी बघा कशी दिसते, ही बघा अशी दिसते। चला ह्या बाउल मध्ये आम्ही टाकलेल्या आहेत। हा हे सर्व कोळंब्या साफ करून ह्या ताटामध्ये आहे तो कचरा आहे। कोळंब्या साफ करून जे काय उरतं ना ते हे टाकून द्यायचं आणि ह्या साफ केलेल्या कोळंब्या आपण वापरायला घ्यायच्या। कोळंबी चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून आम्ही या बाउल मध्ये घेतलेली आहे। आपण पाहू शकता बघा किती स्वच्छ फ्रेश अशी ही कोळंबी आहे। आपण ह्या कोळंबी मसाला बनवायला सुरुवात करूया आहे। चला या कढईमध्ये आपण हा कांदा आणि कढीपत्त्याची पानं टाकूया। साधारणतः 1 ते 2 चमचे तेल टाकायचं असतं कढईमध्ये कांदा फ्राय करण्यासाठी। चमच्यानी ढवळून घेऊया, चमच्यानी चांगल्या प्रकारे आपण ढवळून घ्यायचं आहे। या फ्राय केलेल्या कांद्यामध्ये आपण कढईमध्ये 2 चमचे मालवणी मसाला टाकायचा, छोटे 2 चमचे मालवणी मसाला आणि 1 छोटा चमचा लाल तिखट, हे अर्धा चमचा आपण हळद टाकायची आहे आणि 1 चमचा धने पावडर टाकायची आहे आणि चमच्याच्या साहाय्याने आपण हे परतून घ्यायचं। कढईमध्ये छान असं परतून घ्यायचं, घमघमाट सुटेल बघा तेलातून हा मसाला फ्राय केल्यावर। आणि मग ह्यामध्ये आपण हे साफ केलेली कोळंबी टाकायची। बघा किती मस्त सुंदर आहे कोळंबी साफ केलेली। चला कोळंबी शिजायला काय जास्त वेळ लागत नाही, 2 मिनिटांमध्ये कोळंबी शिजते। आपल्याला फक्त काय करायचंय, ह्या फ्राय केलेल्या मसाल्यामध्ये कोळंबी जेव्हा आपण टाकतो ना जरा चांगलं असं परतून घ्यायचं आहे, परतून घ्यायची अशी जेणेकरून चव चांगली येईल। छान प्रकारे आपण हे ढवळून घेऊया, म्हणजे सगळा मसाला जो आहे ना ह्या प्रॉन्सला म्हणजे कोळंबीला लागला पाहिजे। चला ढवळून झालेली आहे, सगळी कोळंबी ढवळून झालेली आहे। गॅस स्लो ठेवायचा, फास्ट करायचा नाही गॅस। आणि चवीनुसार मीठ टाकायचं, चवीनुसार मीठ टाकलं आहे, ढवळून घ्यायचं। मग मीठ टाकून झाल्यावर ढवळणं खूप महत्वाचं आहे। चांगल्या प्रकारे आपण ही कोळंबी ढवळून घ्यायची आहे आणि मग नंतर आपण ह्या कढईवरती 2 मिनिटांसाठी झाकण ठेवूया। चला 2 मिनिटांसाठी झाकण ठेवलेलं आहे आणि गॅस स्लो करा। 2 मिनिटं झालेली आहेत। आपण हे ताट आहे ना बाजूला करून पाहूया। अरे कोळंबीला स्वतःच असं पाणी पण सुटलं, नाही कोळंबीला स्वतःच असं पाणी पण सुटलं आणि त्यानंतर ही कोळंबी आतल्या चांगल्या प्रकारे शिजलेली पण आहे। म्हणजे कोळंबी मसाला
छान प्रकारे कढईमध्ये तयार झालेला आहे। जी काही ग्रेव्ही आहे ना ती कांदा मसाला याचीच ग्रेव्ही आहे। चला डिश मध्ये काढून घेऊया। यामध्ये आम्ही आहे ना असं लिंबू वगैरे टाकलेला नाहीये, तुम्हाला जर पाहिजे असेल तर लिंबू वरतून पिळला तरी चालेल। सुंदर वाफाळलेली कोळंबी मसाला दिसत आहे। वाव, खूपच सुंदर अशी कोळंबी मसाला आम्ही या ठिकाणी बनवलेला आहे। आपण या ठिकाणी पाहू शकता बघा किती सुंदर बनली आहे ना कोळंबी मसाला। काय आहे माहिती आहे, मला अशा प्रकारचा साधा सिंपल कोळंबी मसाला खूप आवडतो। चला आपल्याला पण हा कोळंबी मसाला आवडला असेल ना तर नक्की घरी करून पहा आणि कमेंट बॉक्स मध्ये आम्हाला सांगा की कशा प्रकारे याची चव लागते। कारण का मी तरी एक कोळंबी खाऊन बघितली, खूपच सुंदर लागली चव। आपण सुद्धा नक्की करून पहा। जरा कोथिंबीर शिवरून घेऊया। बघा किती सुंदर दिसत आहे ना कोळंबी मसाला कोथिंबीर शिवरल्यावर। वाव, साधा सिंपल 2 मिनिटात बनवली आम्ही मसाला प्रॉन्स म्हणजे कोळंबी मसाला। ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर नक्की घरी करून पहा। या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला पण प्रेस करा। हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।